हा अरे वा, आल्या आल्या पल्लवी ताई आल्या. थांबा आम्ही जरा सेट होतो. नमस्कार. पहिला दिवस खूप लांब झालो का आपण? जरा जवळ जाऊया ना. जवळ जाऊया, काल जरा जवळ. हा हा, अर्चिता ताई आलेल्या आहेत. हाय ताई, हॅपी वुमन्स डे टू बोथ ऑफ यू. थँक्यू थँक्यू. तुम्हाला सुद्धा. आम्रपाली ताई थँक्यू. हाय, तुम्हाला सुद्धा हॅपी वुमन्स डे. काल खूप जणांनी आपण लाईव्ह होतं ना, काय काय जणांना कळत नाही की आपण लाईव्ह आहोत, म्हणून म्हटलं हा स्पेशल दिवस निवडला. वुमन्स डे सारखा दुसरा स्पेशल दिवस नाही ना लाईव्ह जाण्यासाठी. खूप हा, हळूहळू सुरुवात होते. थांबा जरा येऊ देत, म्हणजे सगळ्या महिला वर्गांना जमू देत, म्हणजे कसं मजा येईल ना कालच्या सारखी. हो हो. हा, प्रमिला ताई हाय. माधुरी ताई म्हणतायत, माधवी कदम ताई म्हणताय हॅपी वुमन्स डे. हॅपी वुमन्स डे. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा सगळ्यांना. आणि आम्हाला आमचा वेळ काढून आमच्याकडे बघताय, तुम्ही बोलताय, खूप छान वाटतंय. हा, जरा खाली येऊया ना. हा, सायली ताई म्हणतात. हा, ह्या सायली ताई ना नेहमी यांची कमेंट असते. थँक्यू सो मच. हा, सायली रसम ताई नेहमी. रसल ताई, खूप छान. प्रियंका धुरी हाय. आम्रपाली प्रधान ताई म्हणतायत प्रधेन हॅपी वुमन्स डे. हॅपी वुमन्स डे. तुम्हाला सुद्धा. एक मिनिट आल्या. खूप छान दिसताय दोघी. माधवी कदम ताई ह्यांच्या पण कमेंट्स असतात, ह्या मसाला पण घेतात आपल्याकडनं. छान आहेत, थँक्यू. हाय ताई, तुम्ही पण छान कमेंट दिली आहे. तुम्हाला सुद्धा हॅपी वुमन्स डे. छान दिसतोय, थँक्यू थँक्यू. आजचा दिवस आपलाच आहे व नटायला मुरडायला पाहिजेत, आणि काल आम्ही तुम्हाला बोललोच होतो. हॅपी वुमन्स डे ताई, हॅपी वुमन्स डे. तुम्हाला सुद्धा. बरं वाटतंय वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या बरोबर लाईव्ह पाहत आणि बोलताय आमच्याशी. आज येण्याचा उद्देश म्हणजे काय, सगळ्यांना त्या सॅल्यूट आणि धन्यवाद करायचंय. हा, महिला दिनाच्या दिवशी खास आमचं महिला चॅनल आहे ना, रेसिपी चॅनल. असं महिला म्हणजे असं म्हणजे खास असं ते त्याच्यासाठी बनवलेलं आहे. मग आम्हाला लाईव्ह तर यायलाच पाहिजे ना. आणि आपलं जास्तीत जास्त जे सगळ्या कमेंट्स खाली असतात ना, त्या सगळ्या महिलांच्या असतात. एखाद दुसरे दादा पण असतात ना, त्यांना पण थँक्यू. पण सांगते, ह्या सायली ताई तर नेहमी असतात त्या नेहमी. तुम्ही वेळात वेळ काढून आज नटा, आज आपला दिवस आहे. आणि काहीतरी म्हणतात ना, स्वतःला स्पेशल फील करवण्याचा दिवस म्हणतात ना. वर्षातून एकदा बर्थडे असतो, त्याच्यानंतर महिला दिवस असं टाकून देण्यात यायचं. मग मी विचार करायची, यार जर ती बाईच नसेल तर मग पुरुष तरी कुठून जन्माला येईल? चालेलच कशी तुमची पिढी. हा, आणि आजकाल किती जणांची लग्न पण होत नाही. म्हणजे असे किती पुरुष आहे ज्यांना लग्नासाठी कॅन्सल करणार. हिचे मिस्टरच लाईव्ह मध्ये असे मध्ये मध्ये फोन करत जाऊ नका. काय आता आम्ही असा नाही, पण असता आता घरात होता, सांभाळून घ्यावा तुम्ही पण. पण आहे, तुम्ही त्यावेळेला अंगावर काटा येतो, जे स्त्री अर्भक हे करायचे ते अजूनही होतं. आता होतं, पण ते एवढं उघड उघड आणि प्रमाण थोडं कमी आलंय. आता ऐकण्यात तर एवढं येत नाही, पहिले आढळायचे, आम्ही स्वतःच्या डोळ्यात पाहिलेले पण आहे. आम्रपाली ताई म्हणतात, ताई आपलं मसाले कसे मागवायचे. हा, नंबर देतो, व्हॉट्सअप नंबर 9766549535. म्हणजे जरा फास्ट बोलली, खाली कमेंट्स मध्ये नंबर टाकेन. सध्या मसाले नाहीयेत, थोडा जरा काल आम्ही सांगितलं जेव्हा करू तेव्हा नक्की सांगू. हा, नक्की नक्की सांगू जेव्हा मसाले, कारण आमच्या परब किचनच्या मसाल्याची डिमांड खूप आहे, खूप म्हणजे खूप, पण तेवढी आमच्याकडनं सप्लाय होत नाही. त्याच्याबद्दल वी आर सो सॉरी, सिरियसली सॉरी. तुम्ही पण समजून घ्या, छोटा आहे भार्गव, त्यामुळे कसं आम्ही कोणी माणसं वगैरे ठेवलेलं नाही, आम्ही मिळून मिसळूनच करतो. त्यामुळे त्याला किती त्रास होईल त्या कारणानुसार आम्ही करत नाही. आणि मिरच्यांचे भाव आणण्यापासूनच आम्हाला करायचंय काम, असं नाही की आम्हाला कोण आणून टाकेल आणि मग देठ काढण्यापासून म्हणा, ते सगळंच. मग घरात छोटं बाळ असल्यावर तुम्हाला माहितीये मिरच्यांचा डाळ किती, त्याची दृष्टच काढते मी. जर 2 मिरच्या टाकल्या तरी मरणाचा खोकला लागतो. हा, तरी पण येईल मसाला. हा, पण ते आम्हाला ज्या ह्याच्यातून बाहेर काढलं, आता शिक्षण, स्त्रीला शिक्षण दिलं महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांची मिसेस सावित्री ज्योतिबा फुले, त्या लोकांनी आम्हाला शिक्षण दिलं. त्यानंतर आम्हाला काय सुखसोयी हव्या होत्या, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. असं नाहीये, त्यांनी भरपूर काही स्त्रियांसाठी केलेलं आहे, ते तुम्हाला माहितीच असेल. नाहीतर जाऊन बघा तुम्ही. आता सरोज बोलत होती, मी वाचून ऐकून होती की त्यांनी आपल्याला प्रेग्नन्सी मध्ये
म्हणजे ती नंतर सुट्टी असते ना डिलिव्हरी नंतर, ती त्यांनी दिली घर बसल्या. प्राची अत्रे कॅनडावरून. ओके, तुमचं चॅनल पाहते आणि थँक्यू खूप थँक्यू आवडतं. खूप Happy खूप Women's आभारी Day. आणि हॅपी वुमन्स डे. बघा कॅनडा. म्हणजे आता तेच म्हणत होती, आम्हाला पण ह्या परब किचनने जगामध्ये ओळख दिली, म्हणून हे स्पेशली वुमन्स डे साठी लाईव्ह येण्याचं कारण आहे. जगामध्ये ओळख मिळवून देणं ही पण खूप मोठी, म्हणजे बोलतात ना आपण पुढे जातो त्याच्यानंतर असं म्हणतात ना प्रत्येक सक्सेसफुल माणसाच्या मागे एक स्त्री असते, तशीच प्रत्येक सक्सेसफुल स्त्रीच्या मागे तिचं पूर्ण कुटुंब असतं, एक कुटुंब माणूसच असतं. नाही. पण ती जर खचली ना तर सगळं बसलं, हा असं आहे. ते झालेलं ना कोविड मध्ये. तिला उभारी दिली ना तर ती काही करू शकते. बाळासाठी ती वाघिणी होऊ शकते. जशी आपले शिवाजी महाराजांच्या वेळेला ती दूध आणायला गेलेली आणि गडाचे दरवाजे बंद झाले, बिचारी कशी आपल्या बाळापर्यंत पोहोचली, हिरकणी. त्यामुळे मला अंगावर काटा येतो. शिवाजी महाराजांना सुद्धा खूप खूप शिवाजी त्यांनी पण आपल्या महिलांसाठी खूप काही, जिजाऊ आईंच्या संस्काराखाली असेल काय माहिती नाही, पण त्यांनी खूप महिलांसाठी आदर केलाय. दुसरी स्त्री म्हणजे माझी बहीण आहे, माझी एवढी सुंदर माता असती तर मीही सुंदर असतो, ह्या विचाराचे होते ना आपले छत्रपती शिवाजी महाराज. खूप गैरवरून येतं त्यांच्याबद्दल काय बोलावं. आताच त्यांची गेली शिवजयंती आणि आता येणार पण आहे. हा म्हणजे असे खूप, म्हणजे म्हणूनच तर म्हणाली एका स्त्रीच्या मागे पूर्ण कुटुंब असतं. मग तिचा भाऊ असतो, वडील असतं, सगळेच असतात. हे काय होतंय मध्ये मध्ये, अरे काय हे, शपथ यार. आज काय पोरा साथ देत त्या का काय, काय झालं काय नाही, असंच लाईव्ह मध्ये मध्ये टेक्निकल काय काय प्रॉब्लेम येत आहेत म्हणून लाईव्ह जायला नको. असं असतं ना. नेहा ताई म्हणतायत हाय ताई, साक्षी ताई म्हणताय हॅपी वुमन्स डे टू ऑल. हॅपी वुमन्स डे तुम्हाला सुद्धा, हॅपी वुमन्स डे सगळ्यांना. जरा आणि सगळ्या महिलांना सुद्धा. हा जशा सावित्रीबाई, हे काकाच आहेत. वा, त्या नाच करायचा आहे ना. दे बोट देते दे. शी बाबा, सांगितलंच नाही त्यांना आम्ही लाईव्ह असते वेळी. ऑन आहे लाईव्ह, बोलू नका. ते दिसतच नाही, कसं कळणार. मध्ये मध्ये टेक्निकल प्रॉब्लेम येत आहेत, त्यामुळे सरोज बघते की नक्की काय प्रॉब्लेम येतोय तो. त्यामुळे तुम्हाला सांगते की खूप म्हणजे असं ज्या महिला आहेत, आता माझ्या पण काही आहेत, जशी आई पहिली आपली माता, त्याच्यानंतर माझी मोठी बहीण, ती आता नाहीये, आई सुद्धा नाहीये, तरी सुद्धा त्यांच्या त्या आठवणी, खूप कटू आठवणी आहेत त्या आता मी एवढं लांबलचक सांगत नाही बसत आहे. त्यानंतर माझी नंतरची जी जीवनात आलेली स्त्री म्हणजे माझी टीचर संपदा पाटील. त्या 3rd पासून ते 7वी पर्यंत होत्या. खूप त्यांच्याकडनं खूप काही शिकले मी, आणि खूप त्यांचा स्वभाव, तसं आम्ही 6 बहिणी तशा त्याही 6 बहिणी होत्या, त्यामुळे त्यांचं पण खूप असं वाटतं. त्यानंतर काय आपल्या जीवनात येतात, सासूबाई येते, जाऊबाई येते, बहिणी तर असतात. इंटरनेटचा इश्यू होता त्याच्यामुळे जाऊचा लागला, नाही तर मग लाईव्ह मध्येच सोडूचा लागताला होता. हा, असं तुमच्या पण जीवनातलं खाली कमेंट करून सांगा ना की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणी प्रोत्साहन दिलं. टप्प्यानुसार जी स्त्री येते किंवा आपले वडील असतील, भाऊ असेल, त्यानंतर मिस्टरांचा नंबर तर येतोच आहे. सगळ्यात पहिली आपली आई, जन्मदाती आई नंतर माझी ताई. म्हणतायत हॅपी वुमन्स डे. हॅपी वुमन्स डे. स्नेहल परब म्हणताय हॅपी वुमन्स डे. रिबेका थँक्यू तुम्हाला सुद्धा. प्रिपेअर युअर रेसिपी. हा, धोंडच बघितलं आणि बनवलं, ते म्हणतात ऑसम झालं. थँक्यू सो मच. तुमची पुरणपोळीची पद्धत मी फॉलो केली. प्राचीताई म्हणतायत व छान पुरणपोळी झाली यावेळी होळीला. थँक्यू सो मच. तुमची होळी खूप छान झाली, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद. नेक्स्ट होळीला आम्हाला पार्सल पाठवून द्या. म्हणजे गेल्या होळीला मी बनवले नव्हते, कारण मी प्रेग्नेंट होती ना, तेव्हा ते काय म्हणतात ते चणा डाळ जरा बातते ना, त्याच्यामुळे बनवली नाही. ह्या होळीला आवर्जून बनवलं. पल्लवी चव्हाण ताई म्हणतायत ह्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, इंग्लिशमध्ये वुमेन्स डे आणि मराठीमध्ये महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमका सुद्धा भरभरून शुभेच्छा.
आणि तुमच्या जीवनात सुद्धा टप्प्याटप्प्यानुसार जी स्त्री असेल. रुचिरा ताई म्हणतात हॅपी वुमन्स डे ताई, हॅपी वुमन्स डे. खरंच बोलतात ना, वुमन्स डे ला आज तुम्ही काय काय केलं असेल. ऑफिसमध्ये माझ्या ताईने मला कॉल केलेला की तिच्या हॉस्पिटलमध्ये, ती षण्मुखानंद हॉस्पिटलमध्ये कामाला आहे ना, ती बोलते आज स्पेशली त्यांना ऑफिसमधून लंच स्पॉन्सर होता. म्हणजे किती ऑफिसमध्ये कुठे कुठे काय काय असेल. आता आपण घरात बसल्या बसल्या म्हणून आम्ही आज ऑफर केली ना तुम्हाला लाईव्ह येऊन. आणि आज आम्ही जेवण नाही बनवलं, आमच्या नवऱ्यांकडनं आज आम्हाला स्पेशल पार्टी होती आणि मुलांना पण स्पेशल पार्टी आहे आज. असं म्हणत होती मुलं की अरे वुमन्स डे आहे, वुमन्स डे आहे. नाही, माझ्या लेकीन कार्ड पण बनवलं, विसरलंय. हो बाय, नंतर टाकेन त्याचा फोटो. अरे स्पेशल शाळेतून इला आणि कार्ड बनवल्या. मी बोलले हो, झोपला नाही, कार्ड बनवल्या आणि आता ट्युशनला गेला, नाही तर आता असता आणि इला असता, आता रागवतला. शुभांगी ताई म्हणतात, शुभांगी देसाई ताई नमस्कार करतायत. नमस्कार. ते असंच झालं, सकाळी सकाळी माझे मिस्टर श्रीकांत परब त्यांनी पण मला म्हणाले हो हॅपी वुमन्स डे. रात्री येऊनच म्हणाले हॅपी वुमन्स डे, लव्ह यू फ्रॉम गोवा नेहा ताई, थँक्यू सो मच. ते रात्री आले ना 12 वाजता, बोलतात काय आज तुझा दिवस ना, उद्या काय बनवू नको, मी मॅनेज करतो. म्हटलं अरे वा, तू माझं जेवण पण मॅनेज करतात. एकदा नाही दोनदा करतात. वाटतं सावित्री पण तुझा उपास ना, मग मी आज बाहेर खातोय. आपला दिवस. आणि बर्थडे तर माझा बर्थडे येणार आहे, तेव्हा पण तुम्ही सगळ्यांनी या ब्लॉग चॅनलवर आम्ही जो आता आजपासून सुरुवात केलं ना, त्या चॅनलवर 11 मार्च हा माझा बर्थडे आहे. पहिल्यांदा सेलिब्रेट करेन मी परब किचन किंवा आमची जी नवीन चॅनल जे आम्ही सुरू केलं त्याच्यावर तुम्हाला सांगितलंच नाही. हा सरोजची जोडी. प्रिया ताई म्हणतायत हाय ताई, हाय ताई, खरंच हाय ताई. तर ते नवीन चॅनल जे प्रिया सरोज बोलते. आर्या ताई म्हणतायत तुमचे ब्लॉग भारी असतात. अरे बघितलं, यांना पण आमचे ब्लॉग आवडतात, रेसिपी पण आवडतात. 4-5 कमेंट रेसिपीसाठी पण होत्या. राखी ताई म्हणतायत महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा. हा, आणि काय म्हणत होती मी, मगाशीच काहीतरी सांगत होती, हा माझा बर्थडे येतोय 11 मार्च, तेव्हा आम्ही नक्की त्या ब्लॉगवर काही ना काही टाकू. स्नेहा सरोजची जोडी असं आम्ही त्या चॅनलला नाव दिलंय. तुमच्याकडे जर सजेशन असेल ना, काय देऊ शकता तर सांगा. आर्या ताई म्हणतायत माका लय बरा वाटता तुमका बघितलं, आमका पण लय बरा वाटला असता ह्या लाईव्ह अशा कमेंट ऐकून आमका लय बरा वाटता. प्रिया ताई म्हणताय हाय ताई, मी कोल्हापूर मधून बोलते. ओके, नमस्कार नमस्कार. कोल्हापूर वरून मालवणी. खरंच छान. दीपिका ताई म्हणताय हॅपी वुमन्स डे, परब्स किचन, ऑल द बेस्ट फॉर युअर न्यू चॅनल. आम्ही नुकताच जन्म दिला, आता बघूया ते संगोपन किती होतं त्याचा पण नक्की होईल. कारण परब किचन पण आम्ही असंच लहान बाळासारखं सुरू केलेलं. आणि नंतर एका बाईने जर ठरवलं ना, इथे तर 2-2 बायका आहे, काही करू शकतात. अश्विनी गांधी म्हणतात स्नेहा सरोज तुम्ही हसऱ्या मुलींना मी विसरू शकत नाही. असायचा बिंदास, कशा ग्रहायचा दुःखी, ज्या वेळेस ग्रहचा आणि दुःख साठवून काय कमी होत नाही. त्यामुळे काय करायचं, विसरून जायचं. अरे एक चॅनल आहे सिम्पली स्वादिष्ट म्हणून, तुमच्यापैकी बऱ्याच. हो, मी दुपारीच पाहिलं, मला खूप वाईट वाटलं, पण त्यांनी खरंच त्यांना खरंच सॅल्यूट आहे की मागे टाकून. मला त्यावेळेला हिच्या ताईची आठवण आली, मगाशी त्यांनी ताईचा उल्लेख केला की काही असो, एवढ्या कमी वयात जर नवरा सोडून गेला, त्यानंतर ती 2 मुलांना सांभाळते, जॉब करते, पण ती आहे आनंदी त्यातल्या त्यात. असं नाही म्हणजे एक महिला डिपेंड राहिली नाहीये. आणि तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, ती झक मारत जाऊ दे. माझं पण तेच आहे. भले तुम्ही वाईट म्हणा की स्नेहा अशी बोलली, पण जाऊ दे, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. कोणी आपल्याला एक टायमाचं जेवण विचारतंय का, की मुलाचा मी खर्च करतोय का, नातेवाईक तरी करतायत का, 1 दिवस करतील, 2 दिवस करतील आणि सुनून पण दाखवतात. त्यापेक्षा ती नको. मालवणी जगात भारी. होय होय होय, असा तर लय भारी, जगात भारी काय लयच भारी. तुम्ही बघा पूर्ण महाराष्ट्रात जसं कोल्हापुरी जेवण म्हणतात ना, तांबडा रस्सा पांढरा रस्सा, तसं मालवणी मच्छीची थाळी ह्या सुद्धा अख्ख्या जगात तुम्ही खायचं आहे. सगळ्यांना म्हणजे बोलतात ना, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे मालवणी माणसाक, आणि आधीच मालवणी माणसांचा काय आंबो फेमस आहे. हापूस आंबो जगाच्या पलीकडे जातात लोक घेऊन. आणि मालवणी मसाले पण आमच्या गावात तर काय, ते बाहेर गावीच जातात. काका मामांनी हात ना एवढे बागायती, आम्ही बाहेर गावी देऊन टाकलो 5 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट. चला ट्रक गेले तर आम्ही काय खायचा, मुंबईचे आंबे. युपी वाले भैया येतात ना त्यांच्याकडनं, ओळख मालवणी माणसांची आंबो आणि फणसाचे घरे. तसेच आम्ही मालवणी खरे. खरंच आहे, मालवणी म्हणजे सगळेच
सगळेच मराठी माणूस. मराठी माणूस आणि मराठी असो मालवणी असो, आता त्या ताईंनी कशा पुण्याच्या असू दे कोल्हापूरच्या असू दे आम्हाला छान प्रतिसाद देतात, समजते आणि आवडते आम्हाला. मला सुद्धा ती म्हणतात ना, आता कार्यक्रम बघतो त्याच्यामध्ये ती घाटी भाषा असते, वय की कर की, खूप छान वाटतं, गोड वाटतं, लय भारी. खरंच आम्हाला पण ती भाषा म्हणजे असं नाहीये, सगळ्या भाषा छानच असतात. तशी गुजरातीही मला आवडते, मला मद्रासीही खूप आवडते, नल्ल सुंदरम. आणि आपल्या दिसतायला इथे तसे बदलायचे. आणि दुसरी हे बोलायचं म्हटल्यावर काय ती गुजराती भाषा सारो छे. आता आमची जोडी कशी ती तुम्ही सांगा आता गुजरातीमध्ये. सारो छे नल्ल सुंदरम. आता दुसऱ्या कोणत्या तरी भाषामध्ये सांगतो. अरे महिलांनी शिकावं ना, सगळ्या भाषा असो. आपण कुठेही गेलो, अडचणीत सापडलो, काही असो, आपल्याकडे जरा तरी गुण हवा. आणि आनंद असतात की ते येतात, आम्ही सर्व दुर्लक्ष करायचं, आपण आपलं करत राहायचं. चालो ना चालो, आपण आपली ही सोडायची नाही. जे आवडेल ती लोक घेतील, नाही आवडेल ते सोडतील किंवा घेतील, बघतायत ना तेच महत्वाचं. तेच, असं काही नाही. कुठल्याही महिलाने भले आपल्याला त्यात सक्सेस नाही आला तर ती तिथे सोडून द्यायचं नाही, आपण करत राहायचा प्रयत्न, टुकू का होईना करत राहायचा, अगदीच बाहेर येऊ नये. बघा जेव्हा मॅच चालू असते ना, तेव्हा प्रत्येक बॉलला सिक्सर लागेल असं गरजेचं नसतं बाबा. ज्या वेळेला आणि लागला तरी तुझं जिंकायचं हे ध्येय नसतं. त्यांचं जर टार्गेट खूप असेल आणि तू 6 मारण्याच्या नादात जर गेला, विकेट गेल्या 9च्या 9, 10च्या 10, मग काय फायदा, मग जिंकणार कसं, असं आहे. पल्लवी ताई म्हणताय तुमची जोडी लय भारी. चॅनलला लय भारी नाव देऊया, काय नको तरी हे चॅनल साठी नाव तेच मला असं मी सुचवलं होतं की जशी आंब्या फणसाची गोडी तशी स्नेहा सरोची जोडी, ते खूप मोठं होत होतं ना. आणखीन मी अशी मालवणी भाषेत सुचवलं होतं, पण ते मोठं होत होतं. आता स्नेहा सरोज काय 5च अक्षरी नाव आहे, तरी सुद्धा ते मोठंच होतंय, त्या जोडीचं आलं. खूपच मोठं होतंय आणि सर्च मारायला पण जरा कठीण. आणि मग ते वाचेपर्यंत म्हणतात ना, ते जातील, जे वाचतील ना ते जातील, म्हणजे या काय लिहिल्याने एवढा मोठा वाचू. आज वाटतं सगळ्या महिला घरी आहेत, जाऊबाई जोरात. हे पण चांगलं आहे, जाऊबाई जोरात. नाही पण ओळख नाही ना स्नेहा सरोज. आम्ही मगाशीच म्हटलं ना, आपली ओळख म्हणजे नाव आलं पाहिजे, म्हणजे तसं ते आहे चांगलं, पण आपली ओळख म्हणजे माझा तर हट्ट असतो की आपली जाऊबाई जोरात बघ. दुसऱ्या आपली ओळख पाहिजे असते, कारण का आपल्या ओळखीशिवाय आपण ओळखले जाणार नाही. नावात काय असं म्हणतात, पण नावात सगळं काय, नावात शेक्सपियरचं आहे नाव, व्हॉट इज देअर इन नेम, पण नसतं. करोडोच्या दुनियेमध्ये आपली एक ओळख असणं की आपलं नाव देता आपल्याला आई वडील आपले. आणि लग्न झाल्यावर चेंज होतं. माझं झालं, मी संध्या होते, स्नेहा झाले, ह्या बाईन काही चेंज केला नाही. याचा सरनेम पण चेंज झाला नाही आणि नाव पण चेंज झालं नाही. माझं नाव पण चेंज झालं नाही, सरनेम पण चेंज झालं नाही. त्याची स्टोरी मी नंतर सांगते, नाही तर कोणतरी कमेंट टाकताना मालवणी माणसं अशी कशी परत कसे लग्न केल्यात असं नाही, परत कुळ वेगळा असा. स्नेहल परब ताई म्हणतात स्नेहा आणि सरोज छानच ब्लॉग आहे. थँक्यू. ब्लॉगिंग वर अजून व्हिडिओ नाही टाकलेत. प्रिया ताई म्हणतात ताई मी काजूची भाजी केलंय या. प्रियाची ताई म्हणतात तुम्ही दोघी हसून खेळून रेसिपी छान समजावून सांगता. थँक्यू. स्नेहा सरोज हे आजकाल ट्रेंडिंग मध्ये असतं, नवरा आणि बायकोची नावं घ्यायची आणि त्याचं मुलाचं नाव बनवायचं. ही पण एक आयडिया चांगली आहे. असं एक ट्रेंडिंग मध्ये की मुलगा किंवा मुलगी दोघांच्या नावामधून मिक्स नाव करायचं. ते होतं ना, आता एका सिरियल मध्ये मी बघितलेलं, आर्यानी काय ते आर्नव नाव होतं, ते मुलाचं नाव आर्नव ठेवलेलं, रोहन. आर्यानी रोहन, मग ते मुलाचं नाव आर्नव ठेवलेलं, म्हणजे आरोह ठेवलेलं, सॉरी आरोह ठेवलेलं, म्हणजे रोहन पण आला आणि आर्याचा. छान आहे. अरे सगळ्यांनाच आमची जोडी आवडते खरं, म्हणजे आमचं चॅनल हिट होईल. आम्हाला भरपूर आवडतं. तुम्ही अशा छान छान कमेंट येताना ती उभारी येते आम्हाला सुद्धा. नाही पण काय जण अशी पण कमेंट अशा थोडेसे जीवाला लागणाऱ्या पण देतात. मग मी एक उपाय माझ्याकडे आहे, काय करते माहितीये, ज्या कमेंट जीवाला लागतात ना त्या कमेंट इग्नोर करते, आणि ज्या सुंदर कमेंट असते ना त्या मी आर्काइव्ह मध्ये स्क्रीनशॉट काढून ठेवून देते आणि मी स्टेटसला ठेवते. म्हणतात नवीन चॅनल सबस्क्राईब केलं पण. अरे वा, थँक्यू, मनापासून आभारी. तर मी ते ज्या छान छान कमेंट असतात ना, म्हणजे अशी कोणी जीवाला लागणारी कमेंट केली ना, इग्नोर केल्यानंतर स्वतःला बरं वाटावं म्हणून त्या छान छान कमेंट जाऊन बघायच्या. मग बाई तुला पण वाईट नाही,
मला पण वाईट नाही, तू तुझ्या याच्यामध्ये सुखी, मी माझ्या दुनियेमध्ये सुखी. असं म्हणतात ना, नाण्याला दोन बाजू असतात. मग आपण नेहमी दुसरी बाजू पण बघायची ना, एकच बाजू का बघायची? मग आणि पॉझिटिव्ह तर असलंच पाहिजे प्रत्येकाने. आमच्या लाईफमध्ये तर एवढ्या गोष्टी आहेत ना, की आम्ही फक्त छान छान गोष्टी दाखवतो. तसे दुःखाचे क्षण पण असतात, कठीण प्रसंग पण असतात, दुःखाचे क्षण आहेत. आम्ही कोविडमध्ये खूप दुःखाचे क्षण घेतले, पण लगेच आम्हाला भार्गवच्या सुखाचा क्षण पण भेटला. म्हणजे म्हणतात ना, दुःखाला पेटार आणि सुखाला बरणी. ती बरणी असो, पण आम्हाला मिळाली, सुखाची बरणी मिळाली भार्गवच्या रूपात. मग तेच सांगते. मग आपण त्या क्षणांची आठवण काढायची. असं म्हणतात ना, जेव्हा खूप वाईट दिवस येऊन जातात ना, ते वाईट क्षण थोड्यासाठी असतात. काय ते म्हणतात ना, ते गाणं कुठलं आहे हो, सॉरी मध्येच लिंक बघितलं गेलं. ओके काही नाही, काय तुमच्या दोघांनी खूप गोडात. ते म्हणतात ना, काय 100 धागे सुखाचे, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. काय विषय चाललाय काय नाही, असा सहज तुमच्याशी बोलतोय आम्ही. खरं तर महिला दिनाच्याच शुभेच्छा द्यायच्या होत्या, आणि त्या सगळ्यांनाही म्हणतात. आपल्या कोण पहिल्या पंतप्रधान, ओके ताईंचं नाव चुकीचं घेतलेलं, सॉरी. सायली ताई म्हणतायत मला सायली ताई नको, फक्त सायली बोला. ओके सायली ताई. आता त्यांची कमेंट होती ना, काल मी तुमचं नाव चुकीचं घेतलेलं, आय एम सो सॉरी. सायलीच म्हणायचं तर आम्हालाही नाही ते ऋतुजा ताई. जेव्हा तुम्ही कमेंट मध्ये लिहिताना स्नेहा ताई, सरोज ताई, मग आम्हाला पण वाटतं समोरच्यांना ताईच द्यावं. बाळ ताई म्हटल्यावर काही हरकत नाही, असं मोठं वगैरे कोण नाही, पण ताई म्हटल्यावर कसं एक आपुलकी असते. माझी बहीण आहे. आम्ही मालवणी नाही, पण मालवणी रेसिपीज अतिशय आवडतात. ओके संजना ताई लिहित आहेत, त्यामुळे वेगळं बनवायचं असेल तर खूप ओके थँक्यू. मालवणी असो नसो, तुम्हाला आवडते काय ना, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. काय आम्ही पण कोल्हापुरी नाही, पण कोल्हापुराचा तांबडा रस्सा, त्याच्यानंतर ते काय ते चिकन असतं, कुठलं ते चिकन त्याला काहीतरी म्हणतात, सावजी चिकन, अशा काही काही गोष्टी असतात ना, जी त्या प्रांताची ओळख असते. सायलीताई म्हणतायत परबांच्या सुना. हे पण चांगलंय, पण परबांच्या सुनामध्ये परबांच्या सुनांची ओळख होते ना, आमची ओळख कुठे? नाही, पण धन्यवाद, तुम्ही नाव सुचवताय. आम्ही सांगितल्याप्रमाणे ते बरं वाटतंय, सुचवताय. त्याच्याबद्दल पण खरंच धन्यवाद. आता काय म्हणतात ते, आता काय जाऊया का लाईव्ह सोडून? आता जाता जाता एक गाणं, पूर्ण स्त्री वर्गाला जुनं गाणं आहे, खूप आवडीचं गाणं आहे. लहानपणापासून आज सकाळपासूनच गुणगुणत होते. रूप बहिणीचे माया देई, वासल्या मोठ आईचेही, माहेरा सोडून दे, सासरी वर्चस्व देई, हृदयी पाना नयनी पाणी, जन्मोजन्मीची कहाणी बंदिनी. मला माहेरची साडी आवडते. स्त्री ही बंदिनी. तुम्ही असंच वेळोवेळी लाईव्ह येत जा, म्हणजे तुमच्या थेट संवाद साधता येईल. संजना ताई म्हणतात हो आवडतं आमका थेट संवाद साधू. आणि व्हिडिओ कॉल जर का समोर दिसला असता तर लय बरा झाला असता. आवाज आणि गाणे सुद्धा डोळ्यात पाणी आला. खरंच ते गाणं, काय गाणे आहेत ना, खूप स्त्री, आणि आहे ते स्त्रीसाठीच आहे. त्यात बहिणीची माया आहे, आईचे वात्सल्य आहे, आणि हृदयी पाना असतोच. दीपिका ताई म्हणताय आवाज छान आहे, थँक्यू. प्रिया ताई म्हणतात ताई दोघींचे माहेर कोणते? ह्यांचं देवगडचे आणि सावंतवाडी गाणं. थँक्यू. मी सावंतवाडी इन्सुली परबवाडी, आणि या देवगडच्या पूर्ण मिठबावची आहे मी, गावकर, मुक्काम पोस्ट गावकर. फक्त देवगड सांगितलेलं नाही. मिठबावची देवी प्रसन्न आहे, आणि असं आमचा कुणकेश्वर तर तुम्हाला माहितीच असेल. तसं माझं सावंतवाडी, आणि आमचा सासर तर माहिती आहे श्रावणगाव, आणि आमची माहेरची देवी म्हटल्यावर अंगणेवाडी, मुक्काम पोस्ट श्रावणगाव, अंगणेवाडी जवळ आहे. स्नेहल परब म्हणताय स्नेहा तुमच्याकडे खूप गाणी आहेत. खूप नॉनस्टॉप. एकदा तुम्हाला कधी ब्लॉगिंगची आयडिया आली ना, तर त्यांच्याकडनं ते डमशराज खेळतात सगळ्यात जुना. काही विचारा. रुजुता ताई, सॉरी तुमचं नाव चुकीचं घेतलं. निलिमा मोरे म्हणतात माझे पण मिठबाव गाव आहे. माझे माहेर नांदगाव थिटा. माझी बहीण असं तहसील गावात.
बघा भरपूर तुमचे गाववाले भेटले, असेच तर जुन्या ओळखी मिळतात ना हो. बरोबर की नाही? हा जुन्या ओळखी म्हणजे बोलतात ना, दुनिया गोल है, एक पॉइंट वर येऊन सगळे भेटतात. सायली रसलताई म्हणतात छान उपाय आहे, मी पण हेच करायचे, पण अजून ऍडवाइस मिळाल. हा कशाबद्दल? आता जाता जाता सगळ्या महिला वर्गांना एकदा शुभेच्छा देऊया, आणि सगळ्यांना, भले आमच्या त्या इंदिरा गांधी असू दे, सावित्रीबाई फुले असू दे, माझी काकी शिरगावची आहे इथे. हा, परत आपल्या कोण आताच माझी खूप आपल्या त्या रेसिपीला तव्याच्या मूड सॅड होता ते लता मंगेशकरजी, आताच त्यांची पुण्यतिथी झाली, त्यावेळेला पण त्यांची गाणी मला तर खूप आवडतात. झोपेत जरी विचारलं ना हे गाणं कुठलं, तर मी लगेच बोलायला सुरुवात करते. आज सकाळपासून मी हे लता मंगेशकर बोलतात, मी आशा काळे. आशा काळे गायक, आशा भोसले, आशा काळे ती हिरोईन, ती मला आवडते. आशा काळे, तुम्हाला सुद्धा प्रेमळ शुभेच्छा. आशा काळे आशा काळे माझ्या आईची दमी आशा काळे म्हटल्यावर. माझ्या आईचं नाव आशा लता होतं, आणि माझ्या आईची डवी. अशा अरे काय काय जुन्या पिक्चर मध्ये माहितीये, आजकाल ते पुरुष प्रधान पिक्चर येतात, ते मला नाही आवडत. त्याच्यामध्ये महिलांसाठी छोटा छोटा रोल असतो, पण काय काय मूवीज अशा असतात ना ज्याच्यामध्ये महिलांचा रोल असा मस्त भरगच्च, आणि तिला असं जयश्री गडकर, आशा काळे, जुन्या रंजनाचं तर खूपच, तिलाही सॅल्यूट, कारण अपंग झाली, तिने घेतलं नाही लग्न करून, पण व्यवस्थित होती, त्यांनाही सॅल्यूट. काय त्यांच्या ऍक्टिंग असायच्या. तेच सांगते, त्या वेळेच्या ज्या बायका होत्या ना, सगळ्या स्त्री बाई, त्यांची जी ऍक्टिंग होती, महिला वर्ग होता ना, आताची मला कोणीच नाही आवडत. म्हणजे ना ऍक्टर्स आवडत ना ऍक्ट्रेस आवडतात, दोन्ही नाही आवडत. पण मला जुन्या काळातले मूवी ना खरंच त्याच्यामधले जे बाईचे रोल असायचे ना, नको काय नको त्या काळातले त्यांचे जे रोल असायचे ना ते खरंच खूप छान असायचे. तर अशा प्रकारे आमचा सगळ्या महिलांना सल्यूट, माझ्या आईपासून ते तुमच्या आईपर्यंत, सगळ्या आई, मावशी, ताई, बहीण. पाण्याचा वेळ झाला का? पाण्याची वेळ झाली का? पाण्याची वेळ रात्री 8:45 सोडतो तो, 8:45 शिट्टी वाजवतो, 9 सोडतो. कालची गंमत होतं, तुम्ही सांगूनच टाका. असं नाही बघा, आता लॉकडाऊन मध्ये आम्ही गावी होतो, त्यानंतर मिस्टर भरत होते, दुर्भाग्य पाण्याची लाईन काय बदलली नाही, तरी सुद्धा ते विचारतात फोन करून मुलीला की कधी कुठला क्लॉक उघडलाय की नाही, मम्मीने हे केलंय की नाही. नंतर मी म्हणाले, अहो तुम्ही पाणी भरलं काय लाईन बदलली काय, मी येऊन परत वेगळी गावावरनं आल्यावर आपण बदलली का? नाही. तर तुम्हाला सोनम सांगते ना लाईव्ह आहे मम्मी, लाईव्ह आहे, तर कशाला तुम्ही बोलताय, फोन करताय. बरे वाटलं तुमचा लाईव्ह. अरे ते काय होतं माहिती, त्यांना आठवण येत होती बायकोची लाईव्ह वर बघून, त्याच्यामुळे ते सारखं फोन करत. माझं माप प्रेम करता माझ्यावर, माप म्हणजे खूप, नाही तर माझ्यासारखं मॉप विचार करतात. माझा नवरो माझ्यावर माप प्रेम करता, सकाळी गाणी गुणगुणत होते, हा तुझा दिवस, याच बंदिनी, याच तुझा दिवस, दररोज तुझा दिवस असतात. जसं मी बोललाय ना, महिला दिन आणि आपलं बर्थडे हक्काचा दिवस, त्या दिवशी जे मनाला वाटेल ते करायचं. कशाला मनावर आणलं तर रोजचा दिवस आपलाच असतो, आपणच सुरुवात करतो दिवसाची. हा ते पण आहे, सकाळी उठतो, पूजा करतो, सगळ्या मुलांना शाळेत सगळ्या भूमिका पार पाडतो. ज्या दिवशी मला तेच म्हणायचं, कालच्या व्हिडिओवर तेच सांगते, एक दिवस मी नाही तर साधा कुकर म्हणा की पाण्याची क्लॉक उघडायला जमेना, टाकीत आपोआप भरताय. स्मिताताई म्हणतात महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, अशाच पुढे जात राहो. थँक्यू. खरंच तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद असतील ना, खरंच म्हणजे असं वाटतं तुम्ही साथ द्या, आम्ही नक्की पुढे जाऊ. जाणारच. भले ते कासवाची स्पीड असू दे, पण नक्की जाणार. काय असं काय गरजेचं नाही की सशाच्या स्पीडनेच गेलं पाहिजे. असं म्हणतात ना, कासव आणि सशाची स्टोरी माहिती. आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर, आम्हाला अशी तुम्ही साथ देत राहणार. आणखीन आपल्या मैत्रिणींना अशी द्या उभारी की बाबा चल हे बघ यांच्याकडनं शिकायचं, कसं हसत राहायचं, जावेला सुद्धा त्या जाव असेल तर असं राहायचं. असं म्हणतात वाद कुणाचे नाही होत. आता ह्याच्यात ते आमचे होत आहे, त्या ब्लॉग मध्ये एक वाद पण आम्ही दाखवू. पण ते विसरायचं, काय घेऊन वाद घेऊन कुठे जाणार आहे. सुखाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि नांदून हसून घेऊन राहायचं ना. वाईट कमेंट डिलीट, चांगली कमेंट आयुष्यभर ठेवायची लक्षात.
ज्यांनी कोणी आपल्यासाठी चांगलं. आणि एक दिवस आम्ही त्या सगळ्या ताईंची नावं घेणार, आजच घ्यायचा विचार होता पण सॉरी मला ते लिहिता आलं नाही, तेवढा वेळ मिळाला नाही. भार्गवची आंघोळ होती, त्याला भरवायचं होतं, भांडी कपडे लादी होतं, म्हणजे त्याच्यातनं फुरसत नव्हती, फक्त जेवण बनवण्यापासून फुरसत होती. पण त्याला पण थोडं थोडं भरवायचं होतं, त्याचं पण थोडं थोडं सुरू करायचं होतं. त्याच्यामुळे काय झालं ते मला सगळ्या ताईंची नावं नाही लिहितात, ज्या आवर्जून आम्हाला कमेंट करतात, म्हणजे ज्या नाही करत त्यांचे पण धन्यवाद, करतात त्यांचे तर खूप खूप धन्यवाद. कारण आणि असावा गो निंदकाचा घर शेजारी असावा, तसे काही वाईट बोलतात ते पण असा रवा, चांगले नांदा सोके बरे रवा तुम्ही, म्हणजे तुमच्यामुळे तरी एक तरी व्ह्यूअर्स वाढता, बघताच तरी आमचं मला काही वाईट वाटत नाही, असू दे. खोट काढणारा जो असतो ना, ते म्हणतात ना विश्लेषक, जो सगळ्यात जास्त खोट काढतो ना तो एकदम बारकाईने बघतो आणि जे प्रोत्साहन देणारे फास्ट फॉरवर्ड. उज्ज्वला ताई म्हणते हा, ह्यांची पण कमेंट असते, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा ताई. स्नेहल परब ताई, हा ना छान लाईव्ह. अरे असं तुम्हाला आवडतं ना म्हणून लाईव्ह सोडून जायची इच्छा नाही होत, विचार करते बघा. सांगता पण केली सगळ्या महिला वर्गांना तरी पण खाली एकाचे कमेंट येतात, असं म्हणतात ना जे आपली प्रोत्साहन करतात ना त्यांना असं सोडून जायचं म्हणजे बोलतात ना मध्येच असं सोडून जाणं. पण आता काय करणार, टायमाअभावी आम्हाला पण असं नाही, पाण्याची वेळ नाही, आम्ही पाण्यासाठी नाही जात आहे, आताच वाजलंय तरी सुद्धा आपलं म्हणतात वेळेचं बंधन असतं. मला ते पाण्याचा किस्सा माझ्यापासून सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. म्हणजे चॅनलला कधी सुरुवात केली तर बाबा या पाण्याच्या किस्स्यापासून सुरुवात झाली. नवीन चॅनलला. हा, माझ्या लेकीला पण मी बोलली तर ती ट्युशनला गेली आहे, तिने कार्ड बनवलं ते आम्ही दाखवू. वहिनी म्हणजे मी एक खरंच सांगते, मला ना जेव्हा जेव्हा मी ती गोष्ट ऐकते ना मला जाम राग येतो. मला माहित नाही तुमच्यापैकी कोणाला राग येत असेल की नाही. असं म्हणतात बाई ही बाईची दुश्मन असते. ती गोष्ट जेव्हा मी ऐकते ना एखाद्या पुरुषाच्या तोंडामध्ये की 4 बायका एकत्र राहू शकत नाही, 2 पुरुष एकत्र गुण्या गोविंदाने राहू शकतात, ही बदनामी का? असं काय नाहीये, असं काय नाही. हे जेव्हा मी ऐकते पुरुषांचा तो मोठा गोड गैरसमज आहे. आता असं म्हणत नाही, गोड गैरसमज आहे. बाई राहू शकत नाही, बाई जे आहे ना करू शकते ते कोणीच करू शकत नाही. तिने जर मनावर आणलं ना तर सगळं होऊ शकतं. बायका कुठे गेल्या तरी घरचे प्रॉब्लेम सुटत नाही. बरोबर काही सुटला काय कोणाक. असं म्हणतात बाई कुठल्याही पोस्टवर जावं, धुणी भांडी मूल आणि चूल ही कधी सुटत नाही, हे खरंच आहे. तिच्या पदराला गाठी पण वयात त्याशिवाय पण जीवन नाही. तो टास्क असतो एक की तो करायचाच असतो आपल्याला आणि त्या याच्यापर्यंत पोहोचायचंच असतं. आणि हा गैरसमज ना मनातनं काढून टाका की जावा भांडतात त्यांचं पटत नाही, किंवा सासू सुनिया भांडणाऱ्याच असतात त्यांचं पटत नाही. आता म्हणतेस ना नणंद आणि चांगलं उदाहरण द्यावं तर माझ्या बहिणीचं. मी तर म्हणते माझ्या बहिणीची सासू एवढी प्रेमळ आहे ना, चुकलं असेल सुनेचं तरी आपल्या जिलाला सांगेल, रे का नाही विसरला, मीच त्याला सांगू विसरलंय. ह्यातच किती सासू सुनांचं मोठेपणा, म्हणजे सासूच्या त्या मोठेपणा. मी माझ्या आत्याच लागते, ती आत्याला सॅल्यूट करते की ती अशी बाजू घेते की चल बाबा तिचं नाही चुकलं, मीच तिला सांगायला विसरली म्हणून त्याने त्या कार्ड काढून ठेवल्या. म्हणूनच मी म्हणते की असं काही नाहीये की दोघींनी समजून घ्यायला पाहिजे. असं नाही की तिचं चुकलं म्हणून तेच धरून बसा, सोडून द्या. पुढे आपल्या ते म्हणतात ना त्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारू नये. मग त्याच्यात आणि तुमच्यात फरक काय राहिला. म्हणून असं म्हणू नका की सासू सून पटत नाही, जावा पटत नाही, नणंद आणि भाऊजाई पटत नाही. आमका तर खूप दुःख होतं, बरोबर माझ्या नणंद नव्हती, कोणी कोणा धरून आल्याने आमका नणंद नाही. खरं सांगते नाही तर नणंद असली तर कसं आपल्या वयाचीच असता, मग आपले सुख दुःख. आणि ते वयाचं सोडा, नणंद असली ना की नवऱ्याला किंमत असते, मुलींचं काय काय करायचं. आपली बहीण गेली मुलीला असो सासू सासऱ्यांना, ती माझ्या आत्याचं सांगितलं ना ती ताच म्हणते, मी जर माझ्या सुनांका असा वागवले तर माझी लेक ज्या घरात दिली आहे तिका कशी वागणूक भेटतात. हो तिचा विचार आहे ना, त्या विचारात सुद्धा सॅल्यूट. म्हणजे तेच सांगते म्हणून असावी. मला तर खूप इच्छा होती की वंशभाना पुरता नाही पण नणंद असावी. खरंच तुम्ही खूप छान बोलता, थँक्यू. म्हणून मला पण असं वाटतं की बाबा क्योंकि सास भी कभी बहू थी, हा विचार करा. मुलगी घरात असावी, मुलीशिवाय शोभा नाही. उज्ज्वला ताई म्हणतायत छान लाईव्ह. प्रत्येकाच्या घरामध्ये एक मुलगी असावी. या म्हणतात ना, म्हणजे मुलगा मुलगी काही फरक नसतो घरातच. नाही आता घरात नसेल ठीक आहे, पण अशी असं त्या तिन्ही भावांका मुली नाही असं झालं ना.
काय करताना काय नाही करू शकत, पण पाहिजे होती म्हणजे कळलं असतं की म्हणजे मुलीची खरंच एक हे असते ना, मुलगी म्हणजे सुंदर असतं बाबा. ज्या घरामध्ये मुलगी असते ना ते घर नंदनवन म्हणतात ना, ते ऍक्च्युली नंदन. आता आमका नंदन नाही तर आम्ही आता काय करतो, सासू खूप लाडी गोडी लावतो, बाई तू सांग आमच्या नवऱ्या कसा करू. नंदन असते तर सांग तुझ्या भावाला असं करायला करून सांगितलं असतं किंवा रक्षाबंधनला बाई आवर्जून नाही सांग तुझ्या भावाला असं असं आहे असं असं. आता आमका साशे एक मस्के मारूचे लागतात ना. मला मी नंदन दया मी आहे, मला 2 बहिणी आहेत, 2 छोटे भाऊ आहेत. मी नणंद आहे, मी त्यांच्या संसारात ढवळाढवळ करत नाही. सजेशन मागितलं तर देते. आता हळदी कुंकूला सांगितलं ना तिने की बाबा मला जेवण करायला फास्ट शिकवलं नंदेने. नाही असं काय नाही, ती होती व्यवस्थित होती. नाही पण तेच सांगते ना, हळदी कुंकू सांगितलं म्हणजे नंदेची मदत काहीतरी होते ना, तसं आम्हाला नाही ना, ते सांगते. पाहिजे होती म्हणून असं म्हणू नका की बाबा बायका आणि ज्या घरात मुली आहे ना त्याशिवाय कळत नाही. आता भले आमच्या घरात काय राग येऊ नये तो वाद हो, पण सांगतो मुली असतात ना, मुलींका काय लागतं आणि कसा वागवता ना का बाप्यांका बरोबर करता. त्याच्यासाठी मुलगी घरात हवी. चुकीची माफी मागते पण खरं तर बोलले मी, खरं तर बोलले. नाही हे खरंच आहे. प्रत्येक घरामध्ये एक मुलगी असली पाहिजे म्हणजे आपल्याला किंमत कळते की. आणि कन्यादान करायला मिळतं. कन्यादान सगळ्यात पुण्यदान. मी आधीच केलंय माझ्या बहिणीचा. आता एक कन्या तो नंबर लावतो तो. आता मी कुठलं कन्या. हा चालेल हा मला कळलं आता कळलं. नाही म्हणजे मी थोडीशी कन्यादानचा विषय तिला विषय आला की मला मुलगी नाही आणि मी आता दुसऱ्याचा चान्स घेऊ. पण मी म्हटलं नको बाबा, खरंच नको. म्हणजे असं म्हणतात ना आता म्हणजे तुमच्यापासून काय लपवायचं, आता वय पण नाही राहिलं किंवा एक माझं जरा लेटच झालं कन्सिव्ह. लेट झाला आणि दुसऱ्या सीझरला मुली जरा घाबरतात. सीझर असल्यामुळे आता मला पण एकच कन्या पुरे होती, अचानक आस्मिक राहिली. सरोजला माहिती अकस्मित राहिलेला तर म्हटलं जाऊ दे, जे झालंय ते झालंय, चांगलंय, गोळाची इच्छा. चौकोनी कुटुंब तयार झालंय, तसं यांचं आता त्रिकोणी झालंय. आमचं चौकोनी कुटुंब आहे. म्हणजे आमचं थोडं लेट झालं. ती स्टोरी आम्ही आमच्या ब्लॉग साठी ठेवतो, तुम्ही आवर्जून ते सबस्क्राईब करायचं. तुम्हाला आमच्या या गमती किंवा आमच्या पर्सनल लाईफ जास्त पण पर्सनल नाही होता. काय व्हिडिओ मध्ये एवढं पर्सनल होतात ना की मला समजतच नाही. एवढं पर्सनल म्हणजे दाखवावं माणसाने, पण एवढं पण पर्सनल म्हणजे बोलतात ना पूर्ण असं घुसायला देऊ नये. म्हणजे आपली एक असते ना, आपली थोडी प्रायव्हसी असते, प्रत्येकाची असते. त्यांच्याकडे आमका तास करूचा आम्ही तास करतो, आमका जोपर्यंत दाखवूचा तेवढा. हा तुम्ही गोड म्हणून घ्या, आमचे वाद पण तुमका दाखवतो असं नाही, पण होतात. पण ते कसं असतं, ती सकाळ झाली की मी विसरते, मी फोन उचलते आणि लावते बाबा असं असं झालं बघा. आणि आमचं गॉसिप पण असतं, खूप सारं गॉसिप असतात. कारण दर म्हणतात, सगळे म्हणतात, माझी बहीण इलेली ना ती म्हणता समोरासमोर राहतास, रोज जातात, फोनवर काय बोलतात. मजा येते की नाही. आमका नाव ठेवत होता नवरा बायको सारखी हिरडवर बोलतात. खूप छान दिसतात दोघी. थँक्यू. हा नवरा बायको सारखी मी माझ्या नवऱ्याला बोलते तुमचा. ती का सरा गेलेला गावावरनं गेल्या वर्षी ना, या प्रेग्नेंट होता तेव्हा म्हणता समोरासमोर राहतास, परत रेसिपीक जातास, तेवढी बडबड करतास आणि फोनवर पण तुमचा एक तास काय चाललेला असता. कंटाळली ती. म्हणून म्हणते मैत्रीण असावी. आपण मैत्रीण आपल्या घरातच शोधावी. बाहेरच्या मैत्रिणी कशा असतात माहितीये, त्याच सल्ला देणार जर त्यांच्यापर्यंत आपण जो संदेश पोहोचवणार. पण घरातला मैत्रीण कशी करते, ती दोन्ही बाजू बघते. म्हणजे जावेला तुम्ही किंवा नंदेला तुम्ही मैत्रिणीसारखं बघा, अक्काने धावून पण येऊ शकते. कधी काय झालं बाबा, आता बारीक सारीक हे बघा, ह्याच्यावर अंगावर पुरळ आले, वहिनी काय करूया, तुम्ही अगं मच्छर चावली असेल. आमचं सुरू होतं, मग काहीतरी त्याला कपड्याचे पोळी बिळी चालत गेला की कपड्याला साबण ॲलर्जी झाली असेल त्याला, मग ते तेल बंद कर, हे तेल, असं आमचं सुरू असतं. म्हणजे असा विषय, जर आता तू मैत्रिणीक सांगशील काय त्याच्या इलिया तू येऊन बघ जरा, आता मी समोर आहे ते लगेच येऊन बघतोय. म्हणूनच म्हटलं ना, प्रत्येक घरामध्ये आपण मैत्रीण शोधावी. जर तुम्ही प्रत्येक घरामध्ये एक मैत्रीण शोधली ना, तर ते घर खरंच सुखी होतं. मग ती सासू का असे ना, तिला पण मैत्रीण. आता आम्ही नाही, नंदेच्या जागी सासू सगळा पोचवतो, हे आहे सांगा त्यांना. हा मग तसं जावेला पण तुम्ही मैत्रीण समजू शकता, नंदेला पण समजू शकता, सासूला पण समजू शकता. स्नेहलताई म्हणता याच खरे प्रेम आहे, खरंच याच्यातच प्रेम आहे. आपली मैत्रीण आपल्या घरामध्ये शोधावी. मग बाकीच्या मैत्रिणी तर आहेतच असावी, पण आयुष्यात मैत्रीण असावी.
हा, असा असं विवाह नाहीये मला की खूप मैत्रिणी आवडतो. असल्या तर आपल्याला कामी पण पडतात. आता माझ्या मैत्रिणी आहेत, कोण हॉस्पिटलमध्ये आहे काय आहे, तर कधी काय लागलं तर बाबा विचारू शकतो की काय आहे कसं काय. अनूप दळवी म्हणतायत माझे माहेर पण देवगड. अरे वा, वा वा सगळे वा सगळे वा. सगळे मला वाटतं जास्त देवगडचे आता देवगडचेच आहे. आंबे जर मामा पाठवले सावंतवाडीचं तर तुम्हीच कोण नाही. पाठवून द्यावा. ऍड्रेस दे तू. हा, चालेल. चला, अशा प्रकारे आता आम्ही लाईव्ह जातो. नाही, जाता जाता आपण बघा, आपण असं केक नेहमीच कापतो ना, महिला दिन, बर्थडे दिन, सगळ्यात दिन. आता केक म्हटलं तर मी ना एक व्हिडिओ बघितलेला, खोटं नाही बोलणार, एक व्हिडिओ होता की त्याच्यामध्ये असं सांगितलेलं की अशा गोष्टी कापा तुमच्या बर्थडेला किंवा कुठलंही सेलिब्रेशन करताना जे तुम्ही मुलांना आवडीने खाऊ घालाल आणि ते त्यांच्या तब्येतीसाठी खूप चांगलं असेल. तर केक हा चांगला असतो का? नाही, मैदा असतो आणि त्याच्यामध्ये असतो, साखर असते. रव्याचा पण असतो, पण तो साखर वगैरे जास्त असं नाहीये. तुम्हाला आवडत नाही, असेल नाही, तर तुम्ही थोडाफार आणखीन- खायला द्यावा असं नाही मी हा. म्हणत, पण त्याच्यासोबत तुम्ही अशी पण गोष्ट कापू शकता जी मुलं आवडीने खातील. तसं आम्ही पण कापतो, केकच कापतो, पण हा. आता तो सल्ला भेटलाय ना, तर मी विचार करत होते कलिंगडच आणावा. पण आम्हाला कलिंगड आणण्यावरती वेळ नाही, मग म्हटलं सफरचंद. असं म्हणतात ईट अँड ऍपल, काय ते रोज खा apple. एव्हरी डे कीप अँड डॉक्टर अवे. पण डॉक्टर हँडसम असेल काय तर गं not बोलतायत away. त्या? काय म्हणतात, प्रिया ताई म्हणतात, सँडी ताई, अरे यार सॉरी कमेंट गेली तुमची. रेखा ताई म्हणतात मस्त, थँक्यू. अरे त्या प्रिया ताई परत कमेंट टाका, सॉरी ते मी वाचता आमचा ऍपल कापे बरेच हा. कमेंट टाका. हा, एक ती तुमची जी कमेंट तुम्ही टाकलेली. हा, तर मी म्हटलं वहिनीला आपण बशी apple- बशी घेत. हा, वहिनीला म्हटलं ऍपल कापूया आज, मुलांना ऍपल खायला देऊया. तर आता आम्ही ऍपल कापतो, नंतर कापतो. आता लाईव्ह मध्ये ते जमणार नाही माझ्यासोबत. म्हणजे सांगायचा मुद्दा हा की केक सोबत एक फळ ही कापा, जेणेकरून ते फळ ही मुलं खातील. कलिंगड सीझनल, जसं वहिनी म्हणाले ना, सीझनल फूड खावं. पदार्थ म्हणजे कुठले ते असे, भाजी भाजी असो, असो किंवा फळ फळं असो, असू दे. विदाऊट सीझन खाऊ नये, कारण ते हमखास त्यावेळेला ती भेसळयुक्त असतं. इंजेक्शन मारून वगैरे केलेले हा, असतात. त्याच्यामुळे मस्त लाईव्ह. ओके ओके, थँक्यू प्रभाती ताई म्हणतात. आता तुमका सोडून जावसा वाटत नाही पण जातो कारण बायकांका बोलू का इशे गावाक वाढतच जातलो. तुम्हाला जर आमच्या बरोबर बोलतात ना, हे सगळे विषय ऐकायचे असतील तर ते ब्लॉगिंग चॅनल सबस्क्राईब करा, खाली लिंक देते. चला, टाटा, बाय बाय बाय. बाय, धन्यवाद. ऋतुजा ह्यांचंच गाणं म्हणते, खाली कमेंट लिहिलं. प्रिया नाईक, संध्याताई, मी प्रियांका. ओके ओके, प्रिया नाईक लिहिले. ओके, म्हणजे अच्छा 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 अच्छा, ओळखलं. नमस्कार नमस्कार. कोण? असं लग्न झाल्यावर सासूबाईंच्या समोर ते नाईक, ते प्लंबर नाईक, त्यांच्या मुली 3 मुली होत्या त्या. ओके, भाऊ ओळखता. ओके, माझं भाऊ म्हणजे मी आहे. तिथे 1च वर्ष राहिलेली, नंतर आम्ही विरारला नालासोपाऱ्याला शिफ्ट झालेलो, पण ओळखते त्या. मला ताईच बोलायच्या 3घी जणी पण. हाय, दीपाली ताई म्हणतात हाय ताई, अहो जायची वेळ आली ताई, पण तुम्ही आमच्यासारखं लाईव्ह तुम्हालाही सोडून जावत नाहीये. पण काय करणार, अजून बोलतात ना मस्त मस्त लाईव्ह. हा, स्नेहल, अरे स्नेहल परब, हा थँक्यू. असं म्हणजे बोलतात ना, असं कोण आवडीच्या गोष्टी मिळाल्या ना, पुन्हा एकदा हॅपी वुमन्स डे. तुम्हाला सुद्धा, सगळ्या महिला वर्गांना आमच्या परब किचन मधून आणि आताच्या नवीन चॅनल कडून हॅपी वुमन्स डे, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप मनापासून प्रेमळ शुभेच्छा. बाय बाय, टाटा, पुन्हा भेटूया. येतच राहत आहे.